ना बोचणारी थंडी, ना काहिली करणारा उष्मा. हातात हात घालून हसत खिदळत जाणाऱ्या मैत्रिणींसारखी सतत येणारी हवेची वेगवेगळी झुळूक. आणि जिवलग दोस्ताच्या खांद्यावर हात ठेवून चालावे तसं उंच उंच दुतर्फा झाडांनी एकमेकांना धरून बांधलेल्या कमानी. फांद्यांमधून येणारी उन्हाची तिरीप अन रस्ताभर पसरलेली त्याची अगम्य अशी भूमिती. शब्दांपेक्षा गोड वाटणारे पक्ष्यांचे अनेक मंजूळ आवाज आणि प्रत्येक पावलासोबत अलगद स्पर्शून जाणारी असंख्य पाने. खरे तर ऋतुचक्रातील या सृष्टीच्या सृजनकळा. सृजनकळा यासाठी कारण झाडाचे एकूण एक पान गळून पडले तरी पुन्हा नव्याने सारं फुलणार. येणारा नवा ऋतू पुन्हा नवे काहीतरी देणार व पुन्हा सृजनाचा सोहळा रंगणार. बदलाला सामोरे जाणे खरंच एवढे सहज सुंदर असू शकते. नेमके काय बरे लागत असेल ह्याला? आहे ते स्वीकारण्याची ताकद की पुढे चालत राहण्याचा दृढ विश्वास? उत्तर शोधून तर पाहू. कदाचित आयुष्यातले ऋतुबदल सोसण्याची कला गवसेल या निसर्गासारखी.